नमस्कार, मी लक्ष्मी. मालवण तडक्यामध्ये मी तुमचं स्वागत करते. आज मी बनवणार आहे कर्दीची भाजी. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलंय. 2 चमचे मोठे तेल घेतलंय. मालवणी गरम मसाला 2 चमचे घेतलाय. आलं लसणाची पेस्ट 1 चमचा घेतलाय. 1 चमचा हळद घेतलाय. 2-3 मिरच्या हिरव्या चिरून घेतल्यात. कोथिंबीर घेतली आहे. चिकन क्यूब्स घेतल्यात. 3 मोठे कांदे कापून घेतलेत. 2 टोमॅटो घेतले आणि करंदी घेतली साफ करून स्वच्छ धुवून. कढई ठेवली आहे मी. त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. तेल तापलं का आपण कांदा टाकून घेऊया. आता आपलं तेल तापलं आहे. आता आपण कांदा टाकून घेऊया. कांदा लाल झाल्याशिवाय आपण टोमॅटो टाकायचा नाहीये. आता आपण थोडा वेळ झाकण लावून ठेवूया, म्हणजे चांगलं पटकन शिजेल. 5 मिनिटं झाकण ठेवायचं. आता बघूया आपला कितपर्यंत कांदा भाजला आहे. तो कांदा लाल झालाय. आता आपण त्याच्यामध्ये टोमॅटो टाकून घेऊया. त्याच्यामध्ये मी 1 चिकन क्यूब्स टाकली आणि थोडं मीठ टाकणार आहे. जास्त मीठ नाही टाकायचं. चिकन क्यूब्स टाकली तर ऑलरेडी त्याच्यामध्ये मीठ असतं. झाकण लावून ठेवलंय. जोपर्यंत कांदा टोमॅटो एकजीव होत नाही तोपर्यंत मी झाकण लावून ठेवणार आहे. 10-15 मिनिटं झालेली आहेत आपली. आता आपण कांदा आणि टोमॅटो भाजलाय चांगला का बघूया. कांदा एकजीव झालेला आहे. मिरची मी स्टार्टिंगला फोडणीमध्ये नाही टाकलेली, मी जास्ती तिखट होईल म्हणून. मी आता याच्यामध्ये मिरची टाकते बारीक चिरून घेतलेली. आलं लसणाची पेस्ट टाकते. आलं लसणाची पेस्ट चांगली कांद्यामध्ये भाजून घ्यायची, कारण ती कच्ची राहिली तर त्याची चव वेगळी लागते. तर चांगलं भाजली तर चव चांगली लागते त्याची. जेवढं चांगलं आलं लसूण भाजून घेता येईल तेवढं भाजून घ्यायचं. आणि आलं लसूण भाजल्याच्या नंतर कांद्याचा कलरच वेगळा होऊन जातो. कांदा टोमॅटो तो बघू शकता तुम्ही. म्हणजे हळद टाकली. 1 चमचा हळद टाकली. पण चवीपुरतं मीठ टाकले थोडंसं, कारण आपण चिकन क्यूब्स टाकले त्यामुळे मीठ आपण थोडंच टाकायचं. इथे आम्ही मालवणी मसाला घेतलाय तो टाकते. सगळे मसाले आपले टाकून झालेले आहेत. आता आपण कर्दी टाकून घेऊया. चांगले भाजले आहेत. पण कर्दी एकदम स्वच्छ धुवून घ्यायची. अशी पाण्यात टाकून घ्यायची. थोडी थोडी आपल्या हाताने काढून टाकायला येते. करंदीची भाजी खायला खूप चांगली लागते. मी टाकून झाली आहे. आता चांगली तिला ढवळूया. करंदीची भाजी खायला पण चांगली असते आणि बनवायला पण सोपी आहे. तर नक्की ट्राय करून बघा. खूप छान लागते. ह्याच्यामध्ये जर तुम्ही बटाटा टाकला तर एकदम सुंदर भाजी लागते. ही शिमला मिरची टाकली तरी सुंदर लागेल. याच्यामध्ये हिरवा कांद्याची पात पण चांगली लागते. पण मी नुसता कांदा टोमॅटोमध्ये बनवली आहे. जशी बनवाल तशी बनवू शकतो ही भाजी.
मी आता कोकम टाकते. कोथिंबीर एकदम शेवट टाकायची आपल्याला. आता आपण याला ना 5 मिनिटं ना झाकण लावून चांगली बारीक गॅसवर शिजवून घेऊया. जोपर्यंत ह्याच्यामधलं पाणी आटत नाही ना तोपर्यंत शिजायला द्यायची आहे तिला. आता आपण झाकण उघडून बघूया कुठपर्यंत शिजली. जोपर्यंत याच्यातलं पाणी सुकत नाही ना आपल्याला जेवढी क्वांटिटी हवी तेवढं ओलं ठेवायचं. जेवढं आपल्याला ग्रेव्ही पाहिजे तशी सुकं ठेवायचं ते थपथपीत. आणि आता सुगंध पण छान सुटलाय. मस्तपैकी तयार झाली आहे भाजी. आपण कोथिंबीर टाकून घेऊया. झाले आपले. आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपली कर्दीची भाजी तयार आहे. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट्स नक्की द्या. आता आपण भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. धन्यवाद.